नमस्कार, रुचकर मेजवानी विथ स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे। आंब्यांचा सीझन सुरू झालेला आहे, त्यामुळे आज मी तुम्हाला एक मस्त गोड डिश दाखवणार आहे, ती म्हणजे मँगो रबडी। त्याच्यासाठी मी 1 लिटर दूध आटवायला ठेवणार आहे। दूध अर्ध्यापेक्षा जास्त आटलेला आहे, त्याच्यात आपण 4 ते 5 टेबलस्पून साखर घालून घेऊया। मी 3च घातलेत कारण मला जास्त गोड आवडत नाही आणि आपण आंब्याचा पल्प पण घालणार आहोत त्याच्यात, म्हणून मी थोडंसं कमी घातलेलं आहे। साखर घातल्यानंतर दूध थोडंसं परत पातळ व्हायला लागतं, तर आपल्याला हे परत एक 2 ते 3 मिनिटं आटवायला लागेल। आपली रबडी जवळजवळ तयार झालेली आहे, ती आपण आता थंड करायला ठेवूया। हे व्यवस्थित रूम टेम्परेचरवर आलेलं आहे। आता ह्याच्यात मी 2 आंब्यांचं पल्प घालणार आहे। ह्याला व्यवस्थित मिक्स करून त्याच्यात पाव वाटी फ्रेश क्रीम पण घालणार आहे। आपली मँगो रबडी तयार झालेली आहे, ती आता एका सर्विंग बोल मध्ये आपण काढून त्याला आपण छान सजवून घेऊया। माझ्याकडे काही सुकलेल्या गुलाबांची पाकळी आहेत, ते मी गार्निशिंगला वापरणार आहे। आणि मी इथे आंब्याचे पातळ असे स्लाइसेस करून घेतले आहेत, आता ते मी वापरणार आहे गार्निशिंगसाठी। आपली मँगो रबडी गार्निश करून तयार झालेली आहे। ही तुम्ही थंडगार करून खाऊ शकता किंवा तुम्ही ही नुसतीच अशी खाऊ शकता। थंडगार केल्याने जरा चव जास्त चांगली लागते, तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कळवा। अशाच गोड गोड रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।